Dear student, we are going to discuss about the what type of changes are in our surrounding. That is, first is physical and second is chemical. Now, first of all, we will see here what is physical change. Physical change, it is a change in which only physical properties of the substance can get changed. For example, ice converted into water and water converted into gas or vapor. Bhautik badal ha asha prakar, it is a change in which physical properties of the substance can get changed. Bhautik badal ha asha prakarcha badal ahe ki tya thikani pa kay hote re फक्त फिजिकल ज्या प्रॉपर्टीज असतात कोणाच्या त्या सब्स्टन्सच्या त्याच्यामध्ये काय होतं फक्त बदल घडून येतो. फिजिकल प्रॉपर्टीज म्हणजे काय तर भौतिक गुणधर्म. भौतिक गुणधर्म म्हणजे कोणते कोणते आहे तर कलर, त्यानंतर शेप, साईज आणि त्याची स्टेट. स्टेट म्हणजे जसं सॉलिड आहे किंवा लिक्विड आहे किंवा कोणत्याही फॉर्म मध्ये आहे तो ती त्याची स्टेट असते. ठीक आहे. त्यानंतर आता दुसरं एखादं उदाहरण पाहू आपण. जसं एक पहिलं उदाहरण पाहू आपण, आईस कन्वर्टेड इंटू वॉटर अँड वॉटर कन्वर्टेड इंटू गॅस. जेव्हा आपण बर्फाचा तुकडा घेतो, बर्फाच्या तुकड्याला जर समजा आपण बाजूला ठेवलं, ठेवल्यानंतर काय होईल, काही वेळानंतर त्या बर्फाचं रूपांतर कशामध्ये होते तर पाण्यामध्ये होते. आणि त्याच पाण्याला तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये गॅसवर गरम करायला ठेवलं तर काय होते काही वेळानंतर, काही वेळानंतर त्या पाण्याचं रूपांतर आपल्याला वाफेमध्ये झाल्यासारखं दिसते. हा जो उदाहरण आहे हा कशाचं उदाहरण आहे, हा भौतिक बदलाचं उदाहरण आहे. त्यानंतर दुसरा एखादं उदाहरण अजून तुम्हाला सांगता येईल, जसं ब्रेकिंग ऑफ ग्लास म्हणजे एखाद्या ग्लासाचं फुटणं, हा सुद्धा काय आहे भौतिक बदल आहे. तर भौतिक बदल जे असतात ते कसे असतात, जनरली रिव्हर्सिबल. रिव्हर्सिबल म्हणजे काय तर ते रिव्हर्सिबल म्हणजे त्या ठिकाणी परिवर्तनीय असतात. परिवर्तनीय म्हणजे ते दोन्ही डायरेक्शनला होतात, म्हणजे रिव्हर्स पण होतात आणि फॉरवर्ड पण होतात. तर अशा प्रकारचे ते बदल जे असतात त्या बदलला म्हणतात फिजिकल चेंज किंवा भौतिक बदल असे म्हटल्या जातात.